वसग्याई मादई महामाया शांता दुर्गे आई वसग्याई मादई महामाया महामाया आई वसग्याई मादई शांता दुर्गाई वसग्याई मादई शांता दुर्गे आई जनता जर ह्या विषयान सिरियस ना जाल्यार सत्ताधारी आपणाक जाय तेच फायदो घेतलो सत्ते खातीर तांकां कोणा जनतेचे पडोंक ना. जनता शुड बी अलर्ट अँड ऍक्टिव्ह. सजग जाय सगळे निवडून दिल्ले मतदार आणि जनता. आमची विनंती असा सगळ्या मतदारांक गोंयच्या जनतेक की अजून हातीभाय प्रकरण वचोंक ना. अजून हो विषय समजून घेवचो आणि सरकाराचेर केंद्र सरकाराचेर त्याच बरोबर राज्य सरकाराचेर सुद्धा प्रेशर लावन म्हादय अर्थात गोव्याक न्याय मेळटलो. आमच्या हक्काचे पाणी आमकां मेळटले. आम्ही कोणाक हाडूंक ना. पिवपाक कोणी व्हरयता पाणी कोणाक ना म्हणचे न्हू, पण माझ्या हक्काचें पाणी तुझ्याच व्हरोन उजो अशा प्रकारचोच विषय असा तो. त्यामुळे सगळ्यांक विनंती असा की सगळ्यांनी हो विषय जाणून घेवचो. आपापल्या ठिकाणी त्याची चर्चा जावची. खंयचे राजकारण झाले आमकां काय खबर ना. आमची प्रामाणिक इच्छा की सगळो देश एक असा, शेजारची राज्य आणि आम्ही बंधुत्वाच्या नात्यान जगपाक जायी रावपाक जायी. तरी पण वाद कित्याक जालो. जेन्ना न्याय मेळना अन्याय जाता शेजाऱ्या मदीं प्रॉपर्टी खळे आणि कितें कंपाऊंड हेचे वरसून झगडी जाता. कित्याक अंडरस्टँडिंग नासल्यामुळे. तुझे ते तुझे आणि माझे ते माझे हेका संस्कृती म्हणटा, हेका प्रकृती म्हणटा. आणि माझे ते बी तुझ्या थोडे असं म्हटल्यार तेका संस्कृती म्हणटा. पण जेन्ना अन्याय केलो वयता माझे ते माझे आणि तुझे ते बी माझे अशें जेन्ना म्हटले वयता तेन्ना हेका विकोपाक वयता हो विषय. झगडी केस्तांव निर्माण जाता, वाद विवाद निर्माण जाता आणि शेवटी कोणाकडे न्याय मागपाचो. विठ्ठलाकडे न्याय मागता. देवांचे विठ्ठलाचे भक्त देवाकडे न्याय मागता. म्हणून आज शांतादुर्गेक आम्ही गजर घातलो. शांतादुर्गे माये या मातेचे रक्षण कर. महामाये माते या मातेचे रक्षण कर. वडेश्वरा देवा या मातेचे रक्षण कर. गोंयभर आज पेटलेले असा आणि सगळी जनता देवाक आता साकडे घालता. आमचं तुमचं देव कोण तर जनता. ज्यांना सरकारांनी दुर्लक्ष केले, केंद्र सरकारान आणि गोंयच्या राज्य सरकारान राजकारणाचे पत्ते खेळपाक लागले. राजकारण ऍट द कॉस्ट ऑफ गोवन्स. गोंयकारांच्या जीवनाशी खेळ मांडलो या लोकांनी आणि आपले राजकारण करपाक जेन्ना सरसावले आणि हो डाव जेन्ना लक्षात येयलो त्यांना जनजागृती केल्याशिवाय आता गत्यंतर ना. आता जनतेच्या दरबारात वचून हो विषय सगळ्यांपर्यंत पावपाक जावो. म्हणून भारत माता की जय या संघटनेने कंबर कसली